शांत या बाळाच्या मनात आहे. पण काही का असणार आईपर्यंत माझे झालंय. आईला आपण आल्याची जागृती झाली. आई तुला आई काय ते मार्ग प्रतीक्षा तू करत होती. हा पण आई काय ते एक विचार आलाय. काय झालं होय मार्ग प्रतीक्षा करत होती. हा. विलंब झाला राग वगैरे नाही ना आला. राग कशाला आहे ना राग नाही आला. अरे एवढे लाडाने वाढवलंय तुला नाही. राग कशासाठी येणार पण आई काय ते अजून एक इच्छा माझ्या मनी निर्माण झाली आहे. इच्छा होय मला एक सांग रे नाही. आजपर्यंत तुझी इच्छा कोणती अपुरी ठेवली का तुझ्या आई नाही. नाही ना पण एक इच्छा निर्माण झाली. विचार ना अरण्यात जावं शिकार साध्य करावी. होय अरण्यात जावं हा. का म्हणते काय मित्रांसमवेत जात होतास इथपर्यंत ठीक आहे पण अरण्यात जाणं हे मी तुला कधीही पाठवू देणार नाही काय याच्याही मुळाशी कारण आहे हा? मला एक सांग रे काय अरण्यात जातोयस एखादं संकट जर का तुझ्यावर आलं असेल हा. तर सांग मला कोणत्या प्रकारे त्याचं निवारण करशील अगं आई मी पायानं लागलाय पराक्रमानं नव्हे. म्हणजे होय तर पराक्रम माझ्या अंगी आहे. पराक्रम कोणतंही संकट असू दे त्याला माघारी घालवणं माझं कर्तव्य. तुझी अनुमती हीच गरजेची आहे. विश्वास आहे रे तुझ्यावर कधी अविश्वास तुझ्यावर ठेवलाच नाही आणि लाडाने एवढा वाढवलाय कधीच इच्छा तुझी अपुरी ठेवणार नाही खुशाल जा काय ते आजोबांची ही परवानगी घेणं गरजेचं आहे. सत्य आहे लागवतील हा मग येण्याची वेळ झाली असेल. आजोबा येतील वाटवाडं वासुदेव लक्ष्मी काय ते काय म्हणतोय तुझा बाप? बाळाच्या मनात एक इच्छा निर्माण झाली आणि ती इच्छा कोणती असेल तर आज समेत फक्त आणि फक्त आजपर्यंत मित्रांसोबत खेळत होता पण आजच्या मनात आजच्या दिनी जर का त्याची इच्छा पाहिली असेल अरण्याच्या ठिकाणी जावं आणि अरण्याच्या ठिकाणी जाऊन शिकार करावी वा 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 बाळ, कोण अशी तुझ्या मनात इच्छा निर्माण झाली होय आजोबा. अरण्याच्या ठिकाणी जावं शिकार आणि साध्य शिकार साध्य करावी हीच इच्छा. होय, चिंता करू नकोस हा. तुझी इच्छा मी परिपूर्ण करणार देवा, म्हणजे तुमची परवानगी आहे. होय तर मग विलंब कश- लक्षात ठेव काय अरण्यात जातोय लवकरात लवकर जा आणि लवकरात